भाई खूप काय पण एक काय एक बादली घेऊन यायला एवढा वेळ लागतो काय औषध एकीकडे मी फिरायचं एकीकडे काय करतोय रे अयो आमचं कांदा पर बघतेस माणसं काय यांचं काय कसं काम करतात काय माहिती ओ भाऊजी काय कांदा पर मोडले ना ते सगळे ओ भाऊजी ये इकडे या ते वाफेतून बाहेर बर त्यांचे मान मोडायला लागले पार काय खोडी लगत लावले बर भाऊजी तुमचा बांध कुठं तुम्ही औषध मारताय कुठं इथं गवत मारतोय कशा मारतोय म्हणजे आपण आमच्या ते कांद्याचे मान मोडायला लागले ना तुम्हाला एवढं दिसत नाही कांद्याकडे कशाला जाईन मी गवताच्या कोपऱ्याला उभा आहे काय बोलता माय डोळ्यान बेन तुम्ही कुठून चलत येत होते बर काय भाऊजी तुम्ही दरवेळेस खोडी लावणी करता किती माग मोलायचं कांदा एक तर नाही का बी भेटत नाही त्याचं बाया भेटत नाही किती कष्टाने करावं लागतं तुम्ही खुशाल त्याच चलत येत त्याच्यावर फवारा मारता जायला वेळ मग तुला काय वाटतं मी आजच फवारा मारायला शिकलोय का आजच कळत नाही मला गवत आणतोय धडधडीत सांगतोय मी तुला तर आपण तुमच्या पायाने उडत होतो तुम्हाला दिसत नाही तिकडच्या साईडने मारलं काय झालं तुम्हाला तिकडच्या साईडने वारा जर तसं असतं मग इकडे गेला असत परत बोंबाले असते माझ्या नावाने ते पावर अंगावर उडतय काय तुमचं तर आहे बाबा हे किती कष्टाने बनवावं लागतं तुम्ही त्याच्यावर पाणी फिरवा एकदम नुकसान तुम्ही भरून देणार का आता काय मग कसा अर्थ पाय घालतर तुम्ही ज्यावेळेस आमच्या कांद्याच्या वेळेस पत्रे पाईप टाकता सगळे वरबे मुडीत आम्ही काय बोललो का आजपर्यंत तुम्हाला बघितले चेक करून येतो तू काय बोलताय भाऊजी मागच्या वेळेस पण तसं त्या विहिरीच्या टायमाला आता पण तसंच काय तुमचं काय बार उडील तो आम्ही जाळी टाकली काय विहिरीच्या वेळेस काय केलं महाराज आमच्या गुरांना नुकसान झालं त्याचं बघितलं का आम्ही बोललो नाही म्हटलं जाऊ ते डोके फुटाय पाहिजे तुमच्या डोक्यात भरीत भरलंय काय नीट बोलायचं काय भाऊजी पता ऐकून तिकडे करायचं काय झालं तुम्हाला इकडून केलं असतं मग कांदा जळाला असता का परत बाज नावाने खडे फोडले असते नसता जळाला तुम्हाला इकडून करायचं होतं ना तुम्हाला आमचं नुकसानच हो असं वाटतं तुम्हाला काय वाटतच नाही आमचं चांगलं आम्ही लोकांच्या भले वेत दिसत आहे ना ते तुमची बायको एक पट आणि तुम्ही एक पट आमचा पर कांद्याची मान मोडले ना आता त्याचं नुकसान आम्हाला भरून द्या बरं आम्हाला सांगू बायकोच काय आलं मध्येच बायकोन काय केलं माझ्या तुम्हाला माहिती ना तुमची बायको कशी काय कशी कशी मला काय माहिती तुला लय माहिती ना सगळ्या दुनियात तुला माहिती जावा तुला माहिती सगळं सांग तू काय ओ जास्त बडबड ना करू भाऊजी आमचं नुकसान भरून द्या बाकी मला काय ऐकायचं नाही अरे कांदा काय मार्केटला गेलाय का तुझा तू लगेच भरून द्या भरून द्या अजून चार महिने जायचे त्याला अहो बाया भेटत नाही कशा तरी भेटून लावून घेतलं त्याचं नुकसान पर आम्हाला भरावाच लागणार आहे ना त्याचं नाही तुम्हाला काही त्या बायांना पैसे द्यावा नाही लागत एक वाजता रे ना त्यात काय असं पन्नास पाच पन्नास गुन्हे नाही व्हायच्या एक वाजता एक कांद्याची गुन्हे आम्ही देतो तुला हा चालतंय काही कवाय ना पण द्या कारण की आमचं तर मोडून टाकलं त्यांचे एक पण मान ठेवले ना किती महिन्यात मागायच तर बोंबलायच नाही मोकर चार महिने तेवढं तोपर्यंत थांबायचं का आम्ही मग आता काय लगेच जाणार काय मार्केटला अख्खं घेऊन उगाच तुम्हाला काय बोलावं इकडे येऊ नको माझ्या मोकर शानपण करायचं नाही म्हणजे मी शानपणा करताच तुम्हाला माणसं का चालेल तुमचं नाही दिसत का ते काय केलं मी काय केलं मी तुम्ही धडधडीत मला दिसतंय डोळ्याने तुम्ही त्याच्यावर शिरताय तरी तुम्हाला तरी म्हणताय आणि म्हणताय मी दिन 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 काय असं किती गिरवी ती तू बासकी शेजार धडाचे नाही लागले कावळा बसा फांदी मोडाय तू काय बघितलं की लगेच आली तिथं बोंबलं तुम्हाला चांगले लागले आम्हाला हे काय शेजार काय झालं का बांधती बाया तुम्हाला मला काय उठ येड लागले काय उठून सुटून बादली का नाही गेली तुझा आवाज पर आमच्या घरापर्यंत यायला लागला तुझा नवरा नाही आला का माझा आला तुला माझा नवरा साधा भोळा म्हणून काही बोलणार का त्याला दिसतोय ना साधा भोळा का म्हणून दुसऱ्याचे कांदे मोडायचे पार आहे काय तुला हाताला धरून पळतोय काय तेव्हा तेवढंच राहिले आता कांदा आम्हाला ना कसं काय आवाज कमी कर पहिले तू त्यांना का भांडतीय सांग का तुझा आवाज नाही काय बाई भांडू नको मोक कर आमचा कांदा सुरू कोणी केली तुला दिसतं कांद्याचं तिकडूनच कालवा करीत आली आम्ही आमच्या वावरात ते औषध मारू नाहीतर काही करू तुला काय करायचंय अगं मग तिकडे मार ना इकडे काय घुसत इकडे तुला दिसत का कांदे किती छोटा मला हाऊस नाही तुझ्या कांद्यात घुसायची कळलं काय मग मी म्हंटल तर घुसा म्हणून मी माझ्या स्वतःच्या डोळ्यात बघितलं खोचून भांडायला म्हणजे आता काय खाऊनच इकडून तुला लगेच बोंबल तिकडे तुमची बायको नाही आली का दिसत नाही का ती कशी बोलती उगाच मी एकटीत म्हणून सगळ्यात भांडायला लागलं ना तोंडा हलकाडून पडायचं तिने तिथून बांधा बांधा बोलूच नका काही पहिली गोष्ट मला माझं बायला ना भांडण्याशिवाय दुसरी काही कामच नाही तुमच्या दार देऊन भांडते ना रोज मला काही उदाला का तुम्हाला यायचं कशाला तिकडे मारतात का फवार तू माझ्या नवऱ्याला बोललीच का एकटा नवरा दिसला म्हणून काही बोलणार का गरज नाही पडली तुझ्या नवऱ्याला कळत नाही का मग दुसऱ्यांच्या राहण्यात जायचं तेवढंच दिसत तुझ्या नवऱ्याला दिसत माया बर चालू आहे असं काहीतरी बोलतो वाकड तिकडे तेवढंच काम नाही मला काही पण नका बोलू समजलं ना कांद्याचं चाललं तर कांद्याचाच बोला तुझा नवरा ऐकून घेत असेल म्हणून माझा नवरा तुझा ऐकून नाही घेणार कळलं काय तुझा कटाट अहो आपले कांद्याचे मान मोडले पर माहिती का माणसाने पर फवारा बिवार मारित होतो म्हणलं तिकून मारला तो वारे सगळं तुमच्या कांद्या येईन मग गोडीत मारितो येईल लगेच काहीतरी दिसलं एकटी बाय दिसलं म्हणून नुसतं मांडायचं का एकटी का ती
भाऊजी माझ्या बाय नवऱ्याला काय बोलायचं नाही कळलं का पूजन ठेव ना तुझा नवरा तिकडे घरात येतो नको ना आणत जाऊ तुला कळत का ह्याच्या बदल लग्न किती नुकसान असतं किती कष्ट घ्यावे लागतात तू आधी घर आधी बोलायशी नीट नीट कळलं तू शिक आधी तुला नीट बोलतात असं ना तर तिकडे जाऊन बोलायचं की नको येत जाऊ नवऱ्याचं देवरे ठेवतीन पाय पाणी धुऊन पी तुमच्या सारखे नखरे आम्ही नाही करत आम्हाला समजलं का आम्हाला काम धंद्याचे असे देवरे आम्ही कष्ट नाही केलं त्याचं काही ते बघा दुसरं नका काय काढून बोल की जरा मी कशी बोलते देवरे पूज लाल पावडर लावून तिकडेच बसायचं ह्याच्यात नाही ना कळत नाही घुसावं याच्यामध्ये चांगली घेतली पाहिजे मी बघ नुसतं दिसायलाच नाही बघा भाऊजी कामाचं पण बघाव जरा काम करायला मी खंबीर आहे ठेव की मग तिला बोलू नका कळलं काय ऐकून माझ्या नावावर काय बोलू नको समजलं ना तू तुझं चुकी कोणाची त्यांनी बोलावं तुला लय हौस आहे माणसांवर भांडायची काय मला उते काय भांडायचा तुला सारखी नाही मी समजलं मला बाकी काय म्हणायचं नाही आम्ही एवढं कष्ट लावले कांद्याचे पैसे द्या आम्हाला चला मी म्हणलं तुला कांद्याची गोणी देईन म्हणून आखी एक देऊ नका मग सांगा ते उचलून नेन एकाचे कांदे काय हात तर लावून बघ ना तू दिसल ना तुला मग तुला दिसणारच ना भामटी चोर आहे म्हणेन मी चोरून तुम्ही किती बघा ना आधी गोडी बोल काय तोंडावर बोलच मोठा मुक्कीच घालून ना घाल बर गोडी नी गोडी नी अरे तू गोडी न्यायचं असं सगळ्यांनी दिलं चोरून ना न्यायचं दिसल ना ते तुम्हाला चोरून आम्हाला तसली सवय पण नाही असली घाणेडी इथे आरता पाय घातलेला आहे घेऊन जा तू नीट बोलायचं काय भाऊजी परत म्हणताल की अशी काय बोलती काय बाय भानकुदुळे बघितलं का हा तेवढंच काम नाही आम्हाला तुमच्यासारखे मला बाकी काय माहिती नाही तुमची चुकी नाही काही आमचे मान मोडले त्याचं नाही तेवढीच काम आहे तुला भांडायची तुमच्यासारखी नाही मी जोपर्यंत माय कांदे मला नीट करून देत नाही तुम्हाला काही कष्ट लागत काम इथे राबायचं तुम्ही तिथून मोडत आहे पण कांदे नाही तुझे मग ते सांगते एवढी उडशी नाही ना तू बघ त्याच्यावर कळत का तुला त्याच्या तुला काय कष्ट तुला काय बाई तू स्वतः लावून बाया बसून करून घेशील तुला काय कष्ट लागत सांगते अहो हिला भानकुदळ बाई झाली हिला रानातला काय घंटा माहिती का तुला काम करीती नवरात असला तर ही बायको दुप्पट आहे यांना नाही घरात बसून हा नवा कळत कष्ट नाही आम्ही काम करतो त्याचा नाही दिसत काय ना